सिद्धार्थं पुटिदोसराश्रैः सर्वगणस्वस्मिगणाधिपते नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवे नारायणे नमोऽस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलम् येषां सर्वान् मङ्गलाय तनो हरिः। तदेव लग्नं सिद्धं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मीपदे देवं स्वरामि। यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थोदनोत्तरः तत्र श्रीविजयो भूतृध्वान् इतिर्मद्रमम सर्वेश्वारम्भकारेषु श्रीभुवनेश्वराः देवादिशन्तनसिद्धिं परमेशां जनार्दनाः। ओं श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः। वायुभारतीभ्यां नमः। उमा सरस्वतीभ्यां नमः। शचीपुरन्दराभ्यां नमः। वसिष्ठारुन्धतीभ्यां नमः। क्षेत्रपालाय नमः। वासुपुरुषाय नमः। अभयङ्कराय नमः। मातापितृभ्यो नमः। मातापितृभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। नानादेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु। इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु। विज्ञानरोचि परिपूरितान्तरबाह्याण्डकोशमृतोपलापं तर्काभेदमिति सर्वपूर्वगिर्वाण विज्ञानतमानतोऽस्मि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणभद्रमृत्युं नमाम्यहं। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय नमः। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। हस्तद्वयेन कमले धारयन्तीं सुलीलया हारनोपसंयुक्ता लक्ष्मी देवीं चिन्तये। मनोजवं मारुतवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजमानरितमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। ब्रह्मान्ता गुरुः साक्षादिष्टं देवं श्रीपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्म जन्मनि। स्वामी परमात्मा श्रीवास रघुपती नरसिंहा तुगेल चरणात तशींची आमगेले सर्व गुरु चैतन्या चरणात सद्गुरू गेले चरणात प्रार्थना करून घेता ती विशेष जावन घेऊन हे आमगेले संस्थानाचे मूलमठ जावन घेऊन हांगा सर्व येतेवरियान विशेष तपस्तीन करताना तुगेले प्राप्ती करून घेतले एक स्थळ ही तुमका संस्थानाक अनुग्रह जावन घेऊन आमगेले स्वामीले हातांतू केशवेन स्वामील करगत जलत तसले एक पुण्यस्थळ तशींची विशेष आराधन करून घेऊन देवा प्रत्यक्ष करून घेतले राघवेंद्र स्वामीले महाचैतन्याचे तसले एक आराधन केलेले एक तपोभूमी असल एक पुण्यक्षेत्र हे काशी देवा हांगाचे सर्व एक विशेष महात्म्य जावन घेऊन सर्वदा जावन घेवन प्रकाशमान जावन असे तसले हे क्षेत्रांतू आमकां एक धर्मपीठ अनुग्रह केले तसले हे मूलमठांतू ऐतिहासिक सन्निधान हांगा विराजमान जावन घेवन आठ दिवस घेवन हांगा आयचे गणहोमकी तशींची वासोराग चोगनु तशींची चंडिका हवन की श्रीमद्भागवत दशमस्कंदा हवन तशींची रुद्र हवन लघु विष्णु इत्यादी जावका तशींची तुगेले सवारी सहित हांगा पंचगंगा तीर्थांत स्नान जावचे तशींची तुगेले प्रीती खातीर सर्व कार्य स्वाम्यान मनाले घेवन आदेश दिला तेज प्रमाण सर्व कर्जा मुखार सरल सदेवा सकीची आयती साधकून जावत सर्व अनुष्ठान निर्विघ्नारी चंदायरी तुवें चलोवन घेवका तशीं खंयचेक संकल्पान स्वाम्यान आमकां दिलें तसर मार्गदर्शना प्रकार हे सांग जावन करून घेवन ते संपन्न जाल्लें तजेन करताना हांगा आमगेल्या मूल मठांत विशेष जावन घेवन देवाला आराधन जावका स्वाम्यान एक मार्गदर्शन दिवन की सगळे समाजाचे एक जबाबदार घेवन सत्तवळी घेवन सगळ्या आराधना सांगा करता सती जलारी सगळी कालप्रवाहांत की कली हाजेन करताना जावका जल रिती जायना म्हणलें एक दुःख यस देवा तुगेल चरणांत तूं प्रार्थना करून घेतात हे मूलमठांत चंद जावन घेवन देवाल विशय सर्व जावका हांगा येवन घेवन मस्त जनांनी उत्सव रुपार देवाला आराधन सगळं जावका म्हणलें एक गुरूंगेली इच्छा ते साकार जावच्याक कसलेक एक अड्यस तें तुवें दूर करून दिवका मात्र न्ही हांगा कसलीच एक ज्ञात सर्व आमगेले मेचूक जात देवा तें सर्व तुवें क्षम करून दिवका तशींच हांगा येतले आमगेल्या समाजा आशा पुरो न्ही जाल्यार यात्रे घेवन हांगा रब्बी लोडाक हें परमपावन क्षेत्र हें दिव्य जावन आशिल्लें एक मठ ह्यो गंगा तीरांत आमकां मेळ्ळा हांगा आमी चुपचानच भयभीतीन हांगा वास करका तशींच देवालें
अनुग्रहाक पात्र जावच्या काम प्रयत्न करता म्हणले एक बोध की तशेंचे हांगा नमस्कार की भजन की इत्यादी करता जाल्यार एक मनस्थिती देऊन घेवन पुण्यक्षेत्रां येवचें हांगा येयल्या वेळाक आमकां मस्त जपतपा अनुष्ठान इत्यादी करता जाल्यार एक योग्यता आमकां सर्वांक तुवें अनुग्रह करता तशेंच जावता जाल्यार हे सेवा करतना स्वाम्यान मार्गदर्शन के आशीर्वाद दिले प्रमाण सुकृतेंद्र सेवा प्रतिष्ठान जबाबदार घेवन सर्व कार्य करता आसती तशेंच समाजाचे एक सेवा मंडळ महाराष्ट्र मुंबईचे तांणी जलारीचे विशेष महादेवेन स्वामीला अनुग्रहान सर्व कार्य करून आयलीं ती हे सर्व स्वाम्याले यात्रेचे भागांत तांणी जलारीची तांगेले सेवा अर्पण केल्या हे सर्व मेळ घेवन जावता जाल्यार हें कार्य तुगेले प्रिती कारण जालें स्वाम्याल संतोशा कारण जालें म्हणून तशें तो अनुग्रह करून दिवन घेवन परगावाद करून येवन हांगा करताना आमगेले निमित्त मस्त चूक जत देवा तुवें क्षम करून दिवन घेवन छंदाय सर्व करता सर भाग्य अनुग्रह करता म्हणून तुगेले चरणां प्रार्थना करून घेता आसा भितर दवरका उगुरा इदं फलं मया देव साधनं तेन मे पुरावाप्तिर्भवे जन्मनि जन्मनि ओम देवी वाचा मुद्रयन्त देवा सा विश्वरूपा विश्ववदन्ति सानो मन्द्रेशमुद्रहाहे दुर्वागसमानुपदुष्टदेतो संश्रेष्ठधन भयं समागतं सुभ्यमृतावृणशमुन्यो वियन्ददानार्दय चन्द्रमपराजिता सोपनिलयन्ताम् गुरु साक्षादिष्टं देवं श्रेयपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्म जन्मनि नरसिंहादि बिंदु माधवादि कृष्णादि सर्वदेवादि तशीची महादेव मुख्य प्राणांगिरी सर्वयंक गुरु परंपरे काशी भटेचे महाचैतन्य सर्वे विशेष जान अंगा मुक्त जलरे उबेन उबेन स्वाम्याला महाचैतन्याकडे प्रागुन स्वाम्याला महाचैतन्याकडे उबेन स्वामी द्वितीय महाचैतन्याकडे सर्वे समाज मेळ प्रीतीन श्रद्धेन प्रीतीन प्रार्थना करून देता येता विशेष जाम अंगलीय काशी मठ संस्थान कसलगी जागृत समाजात एक देव धर्म जानका विशेष देव धर्म संच स्थान जानका अंगल समाज धर्मांजला मात्र सर्वे बरेपण आकार अन्यता धर्मान इकटादुच अन्य सुखा आम्ही कसलगीची अंगल समाज गोमंत कांतसिने गेल्या कसलगी कारणांतरान दुसरीकडे गेले गेलेली देव धर्म सोडून देव धर्म संच स्थाने गेलेली जानकाम सर्वस्व त्याग केले गेलेली देवा त्याग को नतीने धर्मा त्याग को नतीने जरा भूने गेली तशीच धर्म मुखार गेलेली अंगल पिढी मुखार हो चुका आपण एक स्थान जानकाम मालगड्यान कसलगी प्रार्थना करते की जे स्वामी महाचैतन्याकडे त्या महास्वाम्यांनी आमच्या समाजाचे प्रीती दवर ते कोची दुकून की धूर असून तांगेलोच असली यो मोठो तांगेल तो मोठो विशेष मुखार समोर काम तांणी आमका हांगा आन दीक्ष दीम यादव स्वाम्या विशेष हांगा नरसिंहा गेलेली प्रतिष्ठा मन नरसिंह आराधन करचो नरसिंहा गेलेली समर्पण को संताना दीम यमला दीम विशेष योग स्थापन को ये मठा देव जाम विशेष जाम प्रभु रामचंद्र धर्माचे प्रतीक धर्माचे सर्वस्व त्याग केलेलो म्हणता ती परमात्मा तकसरे त्याग करून जलरी धर्म संख्ये धर्म गोचन कसर रूपात अडचण येता ती अडचण पुरा भीमनतीने अडचणे पुरा दूर करून धर्मांचरून देव तो देव संतानाचे त्राय प्रतीक जाम सुका मात्र नाही समाजाचे तरी प्रतीक जाम सुका मर्यादा पुरुषोत्तम जाम सुका मर्यादेनंगर समाज काम स्वाम्याने कोण दिलेलो तशीच वेदव्यासाच्या कोण दिलेलो तसं एक मूळ मोठयो हेच मूळ मोठा प्रत्येक स्वाम्याने येव आणि ये मठाचे गौरव स्थान मान गौरव सर्वे वृद्धी करून दिलेले मागीर यादव स्वाम्यांचे शिष्य जावन आसलेले केशव स्वाम्यांचे अंगी नुसतच प्रस्कोर तुका प्रत्यक्ष करून अनुग्रह करून दिलेलो
तुवें त्या स्वाम्याचे संस्थानाचे विशेष प्रीती दवरून अनुग्रह केलो देव तूं ते पंचगंगा गाठान मेळ्ळो तशीच उपेग स्वाम्यान केलेली विशेष हांगा तपस कोर हे मठाची आनी केलेली विस्तार कोर ये मठान मूळ मठान आमकां विशेष अनुभव करून दिलो उपेग स्वाम्यान दिलो अंगात मुक्त केलेले तशीच यादवेंद्र द्वितीय जावे नाजाल्यार राघवेंद्र स्वाम्यान केलेली विशेष हांगा तपस करून विशेष हांगा गेलेली तांच्या अनुग्रहाक आमी सर्वय पात्र गेलेली मात्र न्ही तांकां धुवून गेलेली प्रत्यक्ष जान अनुभव केलेलो हांगाची एक गांवांत तसो राघवेंद्र स्वाम्यान गेलेली महादेव स्वाम्यान गेलेली हांगा ती बिंदू माधवा प्रतिष्ठापन करून मठाच विस्तार विशेष महादेव स्वाम्यान गेलेली त्या स्वाम्यान विशेष तपस केलेले मुकाबले प्रत्येक स्वाम्यांनी विशेष घराबून चातुर्मासात नाजाल्यार आमी तिन्ही तर अनुष्ठान त्या सर्वय केलेले भोवनेन स्वाम्यान दिलेली विशेष घराबून आमगे खीर विशेष वृद्धी करून दिलेली भोवनेन स्वाम्यांनी तशी वर्धेन स्वामी गेलेली विशेष घराबून हांगा तांगेले विद्याभ्यास गेलेली थोडे मठाक हांगा जल्ला म्हणून सांगता ती हांगा तशीची तांगेले तपसाक विशेष कारणीभूत गेलेले मात्र न्ही भोवनेन स्वाम्यान गेलेली हांगा वास करून सगळेच हांगा अध्ययन तांगेले विशेष रुपाचे हेच मठान जावन तांणी गेलेली मस्त तपस केलेले मागीर हांगा स्वाम्यान गेलेली विशेष हांगा राबून हे मठाक कीर्ती विशेष अनुभव व्याप्ती केलेले हांगा स्वाम्यांनी तुगेल हांगा गेलेली हे मठान 2 पंथ जीर्णोद्धार हांगा सगळे काशी मठ संतानांत विशेष कीर्ती पावलेले हांगा स्वाम्यांनी 2 पंथ हे मठाचे जीर्णोद्धार सगळे करून दिला मात्र न्ही स्वाम्यान चातुर्मासात करून मात्र न्ही स्वाम्याले भक्त बनान कसं नाही हे देवाक विशेष पूर्ती केल्या त्या नरसिंहाक हांगे विशेष भर दिला हांगा समाजाक विशेष भर देता तसं स्वाम्यांनी देवाक प्रार्थना करून मागील प्रगात हांगा विशेष समाज सर्व विशयांत प्रवृत्ती प्राप्ती जाली देवा तुगे प्रार्थना करून घेता ती विशेष जावन आयच्या दिसाक तसं जी त्या स्वाम्यान उत्तर देवान परिपालन करून दिल्या तसं की 6 वर्ष पुढे आणि तसं की प्रश्न परिहार केल्यानंतर मग सगळे आपल्या समाजात बरेपणा कारणीभूत जान कसं रूपार असेल दोष असे की त्या सर्व निवृत्ती जमचे तशी मस्तक निवृत्ती कारणीभूत जाले ना हांगा प्रारंभ स्वाम्यान उत्तर देवान परिपालन केलेले तसं एक मोठ होता आयच्या दिसाक विशेष जावन तुगेले विशेष कसं की महामारी निमित्त 2-3 वर्षांक आंगणच्या जायली आयच्या दिसा पावल्या देवा कालच्या दिसाक विशेष जागे वेळेर गेलेली जे रूपारी पूजा विधानान जाव्यात नामे नितर जाव्यात खंयचे जी गुरु परंपरेचेर केलेले दोषच ज्या पडत तेचेच केलेली तो निवृत्ती जे आमकां विशेष आमकां शुद्धी करूंक तुवें आमकां तुगेले प्राप्ती जे आमकां आयच्या दिसा तुका विशेष भवनादी करचे तशीच परार दिसाक कसरकीची मनान मालगड स्वामी देखून कसरकी संकल्प करून येवन तूं कसरकी ते पंचगंगा घाटान देखून प्राकट्य केलेलो तशीच ही पंचगंगा घाटा स्नान करचे म्हूण एक आमगे मठाचे परंपरा तशी परार दिसाक वेजमचे सगळी कामां चंद्ररूपार चला सो तिमकां अनुग्रह करून तिमकां तशी ताची प्रारंभ जावन आज विशेष जावन गणपती तशी सायंकाळाक कसरकी हांगा आता कसरकी काळा समजान केलेलें असं काम कसलेच दोष निमित्त आमकां वास पुरक शोधची नाजाल्यार इतर हवाल इत्यादी सगळे करचे म्हूण संकल्प केला जावा सगळी काम ज्ञान चंद्ररूपार चला तुमकां मस्त वैदिकी नाना गोत्रेचे मात्र नाही जनपद की सर्व येतस ती येयलांती कसलेच आमची कसरकी दक्षिण भारताची घोड आमकां म्हणल्यार भय करता जाल्यार तूं कसं नाही म्हणल्यार भय नाशना हा भय हाडचे तुवें भय दूर करचे तुवेंची कसं की आयचे कालावस्थ आसता परिस्थिती आसा ताका सगळें उणें पडना तिने चंद्ररूपार ताका आमकां सर्व व्यवस्था तुवें कित्याक कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शकता हा कसलेंय करच्या शक्त सर्व देव तूं कसलेंय चीत आसा जाल्यार ते सर्वय परिस्थिती बदलाव करून आमकां जाणकार रूपार करून तुमकां विशेष जावन दर्याक आमी पात्र तशी कोरका एक करचे हवनादी ते तूं संतृप्त जा आमकां आनी खंयचे रूपार निवृत्ती जा आमकां विशेष समाजाक उदाहरण जा आमकां मात्र न्ही संस्थानाचे जरी निवृत्ती जा आमकां सर्वय करता आसता तूं विशेष ही केलेले सेवेक तूं संतृप्त जावन आमी कसन प्रार्थना केल्या की हे प्रार्थना तूं सत्य बोलतली विशेष सर्व दोष निवृत्ती जाले समाजात तूं धार जालो विशेष समाजांतरान देव धर्म करचे तशी जाली तुगेचेरी भक्ती विश्वास वृद्धी केल्ली अशी धर्मान आमी समाज चलचे तशी जाले म्हूण कीर्ती काडून घेवन सर्व विशयांत तूं बरें पण तुगेले मातने देवा सर्व एकाशी
संस्थानाचे सर्व गुरु परंपराचे अनुग्रह समाज आत्म्याचे दिशे अनुग्रह कोण बरे पण कोण दिन प्रार्थना करून प्रसाद देत आहे ते दिशेला असू देते नाना यो सुरू दे प्रसाद पसंद की थी स्वामी नवती जोड़े और स्वामी हमके व्यवस्था जमता हमके जन पर सजगता थी संघ बच्चा कर दुर्गावान उसकी यात्रा पूर का चीज मो एक संगुजा संगठन जाम का प्रारंभ केले तुम्ही मस्त तुंगल करान देवान बरे पण तुमला घेतले तशी अवस्था जल्दी स्वामी के सरकी जी उत्तर भारतात यात्रा करता थी विशेष क्षेत्र हरिद्वार तशी जी कालपी अयोध्या प्रयाग काशी ते जवाबदार हम कदीम का ते भाग्यम कदीम का कदांग बरे जाता हमका सर्व अनुकूल मिळता मात्र नाही हम कंचकी पाप करता थी तर पाप सर्व दुर्जम चक्री मला क्षेत्राय आम्ही पास होतो तर सर्व दोष निवृत्ती जाम का समाजाक उद्धार जाम का एक प्रारंभ कर रहे हैं आई दिशा तुम्ही इदलोल जवाबदारी आहे तुम्ही काम करून तेव्हा की समाजात संतानाची केलेलं सर तेव्हा प्रीती स्वीकार करून मुखार कशी सेवा करते भाग्य देत सर्व विषयाचे बरे पण तुम्ही रघुवीरात आशीर्वाद वही समझ जाए को नहीं लगती बड़े को भाई माधवस दूरदरी वैसा आणि देखो लेलो लंका इकडे काम निमीन आम्ही मोठा काम सांगितले कोण ते नाव सांगितलं तो गांव गई जोधपुर का वैसा बॉम्बे दे तसल्या सोबत बोलून काम कर तुम खंच कनौज सरस्वत कनौज ब्राह्मण नहीं स्वामी सारस्वत ब्राह्मण होते कौन स निमीन काशी लगी आम्ही 3-4 घर स मना केलं तो 40-50 किलोमीटर बॉम्बे नाही अंगठी यो रोज दूरदरी तो नाव त्यांनी तिकी भागवत पारायण केलं गावात आम्ही क्षेत्रामध्ये दशमस्कंदा हवन करतो तशी दिन गाव मध्यमदामृष्टम मातात्मजमानतम गंभीरामदोतम सरसानमामि ब्रह्मांताग्र साक्षात्म देव श्रीपति आचार्य श्रीमदाचार्य सिद्धमे जन्म जन्मनी देवाला प्रार्थना करून द्यायची आणि मूल मठांत निरंतर आराधन जेवच्या सगळ्यांना सामन्या सूचित केले प्रकार सर्व हवन सर्व कार्य करता संकल्प केलेलं अनुष्ठान देवानं निर्विघ्नार्चनाचे बंग येऊ का प्रीतीन स्वीकार करता कठीण खंडात गेले पूर्णतला सान्निध्यात जाऊन घेऊन आमच्या समाजाचे वैदिकांच्या निजला गृहस्थवर्गांच्या हंग्याला बोलगे तेव्हा प्रीतीचे अनुष्ठान घे या यज्ञ आगादी करचे की पुण्याकाम करतो सगळे भाग्य तसेचे आधी कसं की अन्नदान इत्यादी करतात ते जलाचे मस्त जेवतशे एक भाग्य देऊ का सर्वांक विद्या अन्न सगळं दिलं एक जाग्य तसं एक स्थलांतो 5 दिवसापासून 5 दिवसापर्यंत जेवतसं सर्व हवन देवा प्रीती जाऊन घेऊन आईला तसे हंग वास करताना कसं नाही जे गुण बदला केलं
चंदायरी सर्व कार्य जल्ले तज्जे एक कार्यान करताना अंगेले स्वाम्याक विशेष संतोष आणून अंगेल संतोष समाज मिळलो समाज सगळ्यांचे देव धर्म आचार दोन घेऊन घे चांग जीवन करतो जल्ले मला संतोष कीर्ती यावा स्वीकार करून घेऊन अनुग्रह करता प्रत्येक जाण घेऊन अंगेले प्रतिष्ठान सेवा मंडळ हक्का आणि मस्त त्या समाजात मस्त सेवा करतात यज्ञागादी करतात हे सर्व सैनिकपणे आणत केले अनेकेचे एक मस्त बरे कोर कामळाचं प्रेरणा द्यावा जीवन घेऊन सर्व कार्य मंगलमय करून घेऊ प्रार्थना करून घेऊची अर्जी श्रीमद्भक्कमलभास्करतापसेन्द्र ब्रह्मर्षिद्धाकुलभागी पूर्णचंद्र मी जन्म जन्मनी स्वामी बिंदू माधवा तुझ्या चरणा प्रार्थना करून घेतात हंगाचे विशेष जाऊन घेऊन क्षेत्राचे मूल दैवत तू तुगेले बिंदू माधव रूपारे हंगा आराधन जाऊत झाले तुगेले अनुग्रह जाऊ का विशेष जाऊन घेऊन हंगा निरंतर तुगेले पूजा आदी घडत जलारीची सखीची मस्त आमगेले मेथी चौकी इत्यादी जाता चंदायन हे सगळं जाऊ का जला तुगेले देवी जाऊ का देवा हे दुखून घेऊन सखी हंगा स्वाम्यानं एक मार्गदर्शन देऊन घेऊन तुगेले प्रीती कदेर हवन की देवाक अभिषेक इत्यादी कोरचा संकल्प केला हे सर्व देवी गणारी चंदायरी चलोवन घे तजन करताना सगळे बरे पणस ते आमगेले संस्थानाक मिळतस जाऊन संस्थानाचे दयन करताना समाजांत मस्त बरेपणा कार्य जाला जतास मुखारसुनी जाऊ तशी सर्वांक एक देवाचे स्वाम्याचे भयभक्ती विशेष जाऊन घेऊन वर्धन करून देऊन घेऊन आमच्या समाजात गौरव विद्या बुद्धी धनैश्वर्य हे सर्वांतही आम्ही एक चांग जाऊन घेऊन जीवन करतात देवाला दयेन म्हणून बोध संस्कार आमगे मना देऊन घेऊन समाजांत मस्त बरे कार्य करतो सगळे संघटना अन्य करतो सगळं सेवा जलारीचे तुगेल संतोषा कारण जाऊन घेऊन अनुग्रह करू का म्हणतो करून प्रार्थना करून घेत असा वैरोचा कृष्णा लगे नवनीत कृष्णा ठिकाणी का शनाशाय गोविंदाय नमो नमः मनोजवं मार्गल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वृष्णवाधाधन्यवादमुख्यं शुद्धस्फटिकसङ्काशं ब्रह्मान्तागुरुसाक्षात् देव श्रीपति आचार्य श्रीमदाचार्य जन्मजन्महनी स्वामी नवनीत कृष्ण तशींची मुख्य पुराणा तशी संगा विराजमान जाऊन असते ते ब्रह्मेशारे सन्निधानांत गुरुचरणांत प्रार्थना करून घेतात ते देवा हांगा एक तुगेले कृष्णाचे उपमनसून घेऊन तुगेले पूजन कसं घडत असेल त्यानंतर हांगा चातुर्मास इत्यादी जावन घेऊन 82 इसवीन तुका हांगा हाडून घेवन स्वाम्यान प्रतिश्ठापन केलें हे एक गर्भगृह आमगेले राघवेंद्र स्वामींनी दीर्घकाल हांगा तपस करून घेवन हे स्थळांत नरसिंहालय प्रत्यक्ष करून घेतले एक दिव्य स्थळ हे स्थळांत तुका हाडून घेवन घेवन निरंतर पूजा जावत जाल्यार अनुग्रह सदींते स्वामीन करून दिला देवा विद्याभ्यास का म्हणून घेवन सगळे प्रयत्न करून घेवन केलेले जाग तशी सगळी हांगा पूजा उत्सव इत्यादी मस्त घडत आशिल्लें हे स्थळांत विद्यादान जात आशिल्लें अन्नदान जात आशिल्लें मस्त जिवनांत एक प्राय जाताना हांगा घेवन राबून घेवन काशी वास म्हूण करून घेवन जीवन एक समापन करता आसलें जाल्यार एक बोध आमगे समाजा आशिल्लो असले एक व्यवस्थीत जावन आशिल्लें एक बृहन्मठ सगळेचे एक काशी मठाचे संस्थानाचे मठा पैकी आशिल्लें थोड मठ जावन घेवन पळयल्यार दिसांची दिशी तशी आसत असलो एक मठ ह्यो प्रत्येक स्वाम्यान हांगा तांगेलें मन दिवन घेवन हाजी अभिवृद्धी केल्या ते कालाक जावका जालें तसलें कार्य केलां तशेंच विशेश जावन घेवन हांगा महादेवेंद्र स्वाम्यान हांगाचे एक चौकट घेवन 5 चौकाचे मठ जावन घेवन हाजी विराजमान जावन आसता
तशींची हांगा ब्रह्मेशाले विशेष सन्निधानस हांगाचे इतिहास सांगतो ते ब्रह्मेशाले नाव घेतात तेलारीची निगूढ जावन गेन हांगा भितर घेवन हांगाचे मस्त तीर्थ देवता सगळं मत्स्यनाक कळशी आसदेवा तसले ब्रह्मेशाल सन्निधान घेवन हांगा हे सर्व आराधन करता तसले विशेष जावन घेवन विश्वेशम माधवम दुंडीम दंडपाणींच भैरवम वंदे काशीम गुहाम गंगाम भवानी मणिकर्णिका म्हणून सांगून घेवन हांगा भवानीले विशेष आराधन जावका विश्वनाथाला आराधन जावका तशी गंगा आराधन जावका हे सर्व मनगड दुखून घेवन एक ग्रुपार करून आयलीत तशी हांगा आराध्य देवा सन्निधानात शतकलशाभिषेक की तशींची हांगा बिंदू माधवाले तुगेले सन्निधानांत ब्रह्मेशाल सन्निधानात क्षीराभिषेकी पवमानाभिषेकी तशींची रुद्राभिषेकी सगळं कुर्जाक स्वाम्यान मार्गदर्शन दिला तशींची 5 दिसाक गणहोम सायंकालांत वासवराक शोगना तशींची 5 दिसात करून घेवन शिंडिका हवन तशींची श्रीमद भागवताचे दशमस्कंदा हवन त्यानंतर मुखार सोन घेवन देवाले विशेष वेदव्यासाल ते महास्नान त्यानंतर हांगा लघुविष्णू हवन हे सगळं जावका तशींची स्वाम्यान आनीकय कसं की आमकां मार्गदर्शन दिलेलें ते सर्व कार्य जावचें मात्र न्ही हांगा आयिल्ल्या सर्व जनान वेदिका नशा पुरो ग्रहस्था नशा पुरो तांणी विशेष अनुष्ठान करता आसतना मनस्थिती तशींची हांगा नमन दिपोत्सव इत्यादीक घोळलेलें सळ हें तें जेलारी खर्चाक सर्व गांथून घेतला संकल्प केला जेलारीची कसलेची दूर दुखून येवन करताना आमगेले मिते मस्त चूक जाता देवा तुवें क्षम कोन्न दिवका तुगेले विशेष सन्निधान चैतन्य हांगा विराजमान जावका मात्र न्ही सगळे समाजाचे जन आनी काशी दिकाडे तांगेलें चिंतन येवन घेवन आमी कांय न्ही जाल्यार संवत्सरान स्वल्प दीसपणे येवन घेवन काशींत राबून घेवन आमी पुण्यवंत जावका पुण्य संपादन करका आमगेले मलगडेन पुण्य संपादन करून आमगेले जना दिला संततीक दिला तशी आमी जलारीची पुण्य करून घेवन आमगेले चेडवांक आमगेल्या समाजाक मेळत तशी जावका म्हणून प्रार्थना करता सर भाग्य दिवका तशींची विशेष जावन घेवन एक जबाबदार जावका जाता म्हणटना एक सेवा प्रतिष्ठान की सेवा मंडल की आनी पोराची मेळ घेवन तनु मन धनांनी सेवा करता आसती देवका जाल्यार देहांत आरोग्य ऐक्यमत्य प्रीती विश्वासू तशींची मनांत चांग विचार तुवें दिवन घेवन तांणी केलेल्या कार्यांत तांणी सांगता आसती आमकां मस्त देवान बरें केलां केल्या भशेन चड जावन देव करूंक येता आसा म्हूण घेवन तें उत्तर निरंतर जावं तशें अनुग्रह करून दी तांणी हाताक घेतिल्लें व्हड कार्य एक महाराष्ट्रांत ते महानगरी मुंबईंत महादेवेन स्वामीला अनुग्रहान सेवा करता आसतना ते सेवा मंडलान एक व्हड एक चिकित्सालयाचें सगळें कार्य स्वामीला एक व्हड एक इच्छा आशिल्ली त्यावेळी तें करच्या जलारीचे तांणी हात घालून घेवन मुखार सरता आसती तें जलारीची योग्य मुहूर्तार शीघ्र तांणी लेखला दुखीत आसत तांकां जलारीचे तें अनुकूल जालें म्हणून तसले एक कीर्ती त्या सेवा मंडलाक तुवें अनुग्रह करून दिवका मात्र न्ही सगळी समाजांत वैदिकांक गृहस्थांक प्रीती विश्वास इत्यादी वाडोवन दिवन घेवन विद्यावंत समाज आमगेलो संस्कारवंत समाज आमगेलो आमी त्याग करून घेवन जीवन केलेलें अशें हें सगळें एक सारकें मालगाड्यान राखून गूण आसत तें जलारीची आमगेल्या समाजांत रक्षण करून दी मुखार सोन घेवन निरंतर तुका आराधन उपासन करता सर भाग्य दिवन घेवन बरें खंयचें दिवका म्हणून तुका प्रार्थना करून घेता आसता स्थापितं बृहस्व तेन मे सफलावाप्तिर्भवे जन्मनि जन्मनि धीमहि तन्नः शङ्खः प्रचोदयात् आञ्जनेयात् मे पामानाधीमहि तन्नः शङ्खः प्रचोदयात् आञ्जनेयात् मे पामानाधीमहि
स्वाहा इदं भूतविष्णुवरी द्रव्यं अवधातिमतं तस्तु नमः ओम तद्भावासनदेव निर्वाणं
Swami
Thank you.
दया
ओमानसिके राजीवाद्य विधिनीचने सत्य श्रीवाचार्य ऊपर कृष्णपादारविन्दैकदासं चित्तचिन्तामणिं गुणभारानन्दयामोऽयं नन्दतीर्थं वायुगो मायुमायान्धकार ध्वंसमात्ताण्डमूर्तीयमानं सज्जनानन्दसन्दोहदेनं नन्दयामो वयं नन्दतीर्थं इंदिराकान्तमानन्दमूर्तिं सुन्दरी मन्दिरामिन्दुकान्तिं दासमेकं सदा तत्त्वदीपं नन्दयामो वयं नन्दतीर्थम् ज्ञानाशायतां जनानां कलापदाराय महाविदानाय महामहिम्ने महासंगानमूलाय एलसुतान् सर्ववृन्दाकाशमुपनिषदे सुसन्निहारं स्नेहमोदभागाय रवणदावस्मेकेन दुर्वादवादी धर्ममकेन निरन्तरं विष्णुनेकेन महामहिमसुखान् शान्तं महातपदारान् कान्तनाथ गिरनाथवान् शान्तं मे सर्वदुरारिकान्तं कान्तं शिवो दुर्वामि उन्नामनामे प्रवेदामे संपूर्णामे सतीसामे संकीर्तां सुषुणामे रस्वद्वाय कुसिने सर्वात्मदाय सर्वक्षमान् रामजन सर्वात्मकर्तनं भाग्यमुद्ध महामनीहं अस्तुयमानाय स्तां सुमय दिलामानाय अमराते दीपायमानाय सर्वधमनीलाय नयेन गुरुं वन्दं सदैवन्दं सकलाकलापं नवरं सुषितवान् भाग्यमुद्ध दैवरेण्यं भाग्यं परम पुरुषे चरण सर्वे
समाजा प्रसाद देवाय कुलामंडिताय जगताय कृष्णाय नमः लाभस्तेषां जस्तेषां दस्तेषां परायः तेषां काश्यां व्यवस्था समिति तेषां नित्यशरणगलं येषां प्रतिष्ठुपां मंगलाय नमः। भिक्षा सेवेच स्वामी सेवा प्रतिष्ठान भिक्षा सेवेच मुखार आपण गोपीनाथ कामत गोपीनाथ श्रेष्ठमाना सेवेच श्री सुकृतींद्र स्वामी सेवा प्रतिष्ठान गोमाना सेवेच पेटी मक्षिधराचा एचएस दिवाकर आचार्य श्रीनिवास शणे सुखदेव भट्ट मुखसरा सालपेटे मक्सिदरा ये शेरदार कुमारया उधर बड़ा तीर इधर निकाल बच्चा सकल बंदरा आप बाटा के या सकल बंदरा दुनिया मुकर बच्चा बड़ा तीर के तरह के मुकरया मुखसरा सकल बंदरा को आप मान के यार कतल मत सरा कतल से यार अपरिग्रह व्यक्ता अनुग्रह शक्ता अपरिग्रह व्यक्ता अनुग्रह शक्ता अनुग्रह शक्ता